ती म्हणजे मुंबई पुणेकरांना माहिती सरकारकडून आज कनेक्टिंग लिंकचं गिफ्ट मिळालेलं आहे। मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरच्या मिसिंग लिंक प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं आणि यावेळी त्यांनी मिसिंग लिंकचं नाव हे कनेक्टिंग लिंक असं जाहीर केलं। या लोकार्पण सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार सुद्धा उपस्थित होते। लोकार्पण सोहळ्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः गाडी चालवत कनेक्टिंग लिंकवरून प्रवास केला आणि या प्रकल्पामुळे घाटातील वाहतूक कोंडी कमी होऊन प्रवास अधिक वेगवान होण्यास मदत होणार आहे। आणि विशेष म्हणजे कनेक्टिंग लिंक मार्गावरचे 2 मोठे बोगदे आहेत। यामधला एक महाकाय बोगद्याची तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे। एकदा आपण पाहूया ग्राफिक्सवर ही सगळी माहिती। महाराष्ट्राच्या अभियांत्रिकी वैभवामध्ये आणखी एक मोठी भर पडली आहे। मार्गाची लांबी 13.3 किलोमीटर इतकी आहे। तर कनेक्टिंग लिंकमुळे प्रवास कसा सुसाट होणार आहे ते आपण पाहतोय।